बातमी पुण्यातून आहे। पुणे जिल्ह्यात सुद्धा जोरदार पाऊस होतोय। मावळ, मुळशी, भोर या तालुक्यांमध्ये जोरदार पाऊस झालेला आहे। खडकवासला धरण क्षेत्रात सुद्धा दमदार पावसाने हजेरी लावली आहे। 4 धरणांमधील पाणी साठा 36.63% पोहोचलाय। पुणे जिल्ह्यातील मावळ, मुळशी, भोर या तालुक्यांमधील डोंगरमाथा भागामध्ये रात्रीपासूनच मुसळधार पाऊस सुरू आहे। पवना परिसरामध्ये सर्वाधिक 460 मिलीमीटर इतक्या पावसाची नोंद झाली आहे। मावळ, उजनी, खंडाळा इथे 361 मिलीमीटर, त्याचबरोबर भोर इथल्या हिरडोशी या भागामध्ये 281 मिलीमीटर, तर राजगड, पानशेत या परिसरामध्ये 269 मिलीमीटर इतका पाऊस झालाय। घाट माथ्यासह पुणे शहर आणि उपनगरांमध्ये सुद्धा जोरदार पाऊस सुरू आहे।